Olha que grossa, tanto pra. Olha que grossa, por aí já tá bom. Olha, mas tá. मम्मी ते मोबाईलवर एक क्रिसमस का सुपर मॉम म्हणून सांगून एक आईला डान्स की सुपर मॉम डान्स तू करताय की अवे गरजे की गो. वय त्यातून 50,000 मिळतात की काय म्हणताय गो? 50,000. बरे का डान्स केला रसाने 50,000 मिळतात 25 तर का 25 मका जाय. तू का शिकायता जाय. जाय कंचे सांग का कच्चे आम्ही ते तुला ಗೊತ್ತು ನಂಗೆ ನಿದೆಂತಲಿಲ್ಲಿ हा जायत राम मोबाईल आणण्याचा निदेंत लिल्ली ते खाणे गो नितीन लिल्ली खाजाराचे इले होय हे यूट्यूब राम पडत्यान गल्या निदेंत लिल्ली सॉन्ग आईले निदेंत लिल्ली सस्ताना समाकर घे खाणे करताय तू समा करता नि गो काय कर समा आले असे शाळे समा आले बाई कडे असे काय करताय तसे म्हणले पैसे मिळाला तुमका 50,000 जाय की नका सिरियस कर आम्ही कर 4-5 मिनिट प्रॅक्टिस करी जाय स्टेप करता तशाच करतो जाय निदेंत लिल्ली 1 2 3 50,000 जाय मग तशा कळ का जाय निदेंत लिल्ली सांगताना लिल्ली सगळा निरे दिसता पडे मजेच लिल्ली आली इल्ली सामान कर घे तू का आले समा करता तुझ्या पर्यंत करता काय समा आले असे काय कर करता आणि एक पटे निदेंत लिल्ली हा असताना लिल्ली सांगताय हा जायचंय हा समा 1 2 3 स्टेप असे कायता समा कर समा आईला माझे पैसे भरून आणायला मला पैशांची गरज नाही पैसे नका जोडा समजे ते लोन मानू कसात नाही तसं समातून तू कर आम्ही राहून करता जाय समा मका पडे जाय निदेंत लिल्ली सांगताना लिल्ली सगळ्या लिहिले दिसता पडे मजेच लिल्ली आली इल्ली कांडरे लिल्ली यांना उडल पडली समा केल्या 50,000 मिळतात आव पळयता तू आव पळयता हा. बसून हा तू कर जाय लिल्ली सांगताना लिल्ली सगळ्या निरे अरे ही काय सगळ्या निरे तू काय असे करताय निदेंत लिल्ली सांगताना लिल्ली सगळ्या निरे दिसता पडे मुजेंस लिल्ली सांगताना काय आणलेली वागीर करणे पटकन कर निदेंत लिल्ली सांगताना लिल्ली सगळ्या निरे दिसता पडे मुजेंस लिल्ली आली इल्ली कांडारे लिल्ली एन्ना उदल पाणून दुंडू आले पुढे अरे बाली आमका भेटता म्हणतात या आम्ही आमका प्राइज मिळतात यावटी प्राइज अडी जेत तुका 25 मका 25 नाका नवऱ्याला सांगी ना काय तुझ्या पुताकडे सांगी ना काय हे बघा सगळं तर आम्ही घरात वेचे कसे म्हणताय तू हे खाले सांगता तू बिया ना काय शिशे तसे जाई ना किती सांगणार आजकाल बायल मनुष्या बाहेर पडतात देखून मागील ती कबार सगळ्या तुका वॅग जाणार असाने नांतून कसे आपण पाठी पावायता आणि तू बिया ना काय त्या टाइमार म्हणजे भूत येऊन घरा भितर पावल्यार माझ्याकडे उलायता मम्मी तू उलाई ना काय घेत राह या ते पैसे मिळताना लेट जातात नाही ना भेटतात क्रिसमस भेटतात गेल्यापर्यंत आमका बस स्टॉप येतात दिसते वय आऊ नंबर पर पळून येतात कितल्या नंबर म्हणून सांगून त्याच्या उपरांत आम्ही या त्या टाइमापासून पाहूया आम्ही आता पैसे मिळतात मग पैसे मिळतात तू सामान कर बसून ते यश करे ना काय ना समा करता तू आता करता मी देत लिल्ली आणि 1 2 3 महिना दोन 1 किती स्टेप 1 2 3 तसे उडा असतो 1 2 3 3 काढ हा त्याच्या उपरांत
सगळ्यांनी मुजेन्स लिल्ली ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ತಂಗನ ತೆಣೆದ ಕೈ ಎಣೆದಕ್ಕೆ उडासतो ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ कळले मग उडासा समाग आमकां पयशे मेळटात वय न्ही गो मेळटा ते तो कोरिओग्राफर आसा न्ही वय वय संदेश हा. ताज्या गाडी इल्ले उलया हा. आमकां मेळचे बरी करया आमी हा मेळटात फर्स्ट प्राइज आमकांच आमकांच. या या